नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शेवग्याची शेंग आणि बटाटा आणि तुरीची डाळ अशी एक रस्सा भाजी छान अशी दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा ह्या 4 शेंगा घेतलेल्या आहेत, त्या अशा कापून घेतल्या, त्या वरची त्याच्यावरची आपली अशी साल काढायची, जी शिरा असतात ना ह्या जेवढ्या निघतील तेवढ्या काढायच्या। आणि एक मिडियम आकाराचा बटाटा साल काढून असा उभा कापून घेतला आणि पाण्यात ठेवलाय, कारण की वरती असा ठेवला तर काळा होईल म्हणून मी पाण्यात ठेवलेले आहे। तुरीची डाळ बघा भिजत घातलेली, एक 10 मिनिटं झाले असेल, 10 ते 15 मिनिटं झाली आहेत बघा। अशी चांगली भिजते बघा, लगेच भिजते, लय वेळ काय लागत नाही, 10-15 मिनिटाच्या आतच भिजते। त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि तुम्हाला जेवढी जास्त पाहिजे कमी पाहिजे त्याच्याप्रमाणे टाकायची। तर मी एक मूठभर टाकली होती आणि चांगली भिजलेली आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि तेल चांगलं कडक गरम होऊन घेऊया आपण। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा जिरे आणि मोहरी अर्धा चमचा टाकलेला आहे, चांगलं तडतडून द्यायचं। आणि त्याच्यामध्ये बघा एक कढीपत्ता धुवून पुसून घ्यायचा चांगला, आणि एक कांदा टाकूया, लांबडा कापून कांदा घालायचा, म्हणजे छान लागते भाजी ही, चवीला तर लय मस्त लागते। तर आपण कांदा ना जरा चांगला भाजून घेऊया, गोल्डन कलर येस्तवर। कांदा बघा असा गोल्डन कलर येस्तवर चांगला भाजून घ्यायचा, कारण ना छान लागतं, उभा कांदा टाकला की छान लागतं। तर 2 चिमूट बघा हिंग, आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा लसूण आणि आलं बघा असं कुटून घेतलेलं आहे, मोठं मोठं असं कुटले, जास्त एकदम बारीक नाही, पेस्ट टाकली तरी चालेल, छान लागतं असं टाकल्यानंतर। मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया, म्हणजे जरा लसणाचा वास जाईल। मिनिटभर बघा परतून चांगलं घेतलेलं आहे। तर हळद घेतलेली आहे, आपण हळद टाकायची, अर्धा चमच्याला पण कमी घेतलेली आहे, कारण घरची असल्यामुळे बघा किती लगेचच कलर आला, थोडेसे टाकले तर घरी बनवायला शिकायची हळद, मी त्याच्या पण रेसिपी टाकलेल्या आहेत। आणि एक छोट्या आकाराचं टमाटर घेतले बघा। आता हे चांगलं आपण जरा सॉफ्ट होस्तवर का नाही परतून घेऊया। टमाटर बघा सॉफ्ट झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे टाकलं तरी चालेल। तर मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही मोठं बारीक टाकलं तरी चालेल। आणि गॅस फास्ट गॅसवर आपण हे सगळं केलं होतं, तर आता थोडासा बारीक गॅस करते, म्हणजे मिडियम गॅस करते आणि आपण ह्यात बाकीचं साहित्य टाकूया। तर ही मिरची पावडर आहे नुसती, 1 चमचा आहे, तिखटाप्रमाणे टाका, 1.5 चमचा टाकलेली आहे, तुम्हाला आवडेल तसं। ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे। गरम मसाला पावडर 1 चमचा, मिक्स करून घेऊया। आणि ह्याच्यामध्ये आपण ही शेवग्याची शेंगा जी कापून घेतलेल्या, जरा जाड जाड जरी असल्या का नाही तरी टाकायच्या, छान लागतात बरं का, चवीला मस्त लागतात एकदम। आणि आता ह्याच्यामध्ये ना डाळ टाकून घेऊ आपण, जरी तुम्हाला जर आवडत असेल तर डाळ टाका। मी ही तुरीची डाळ टाकलेली आहे, तुम्ही चण्याची जरी डाळ टाकली तरी छान लागते, आणि कमी जास्त केली तरी चालते। आणि जरी नसेल टाकायची, जरी हे असं जरी नुसतं बनवलं का नाही शेवग्याची शेंग बटाटा, तरी पण मस्त लागतो, तुम्ही एकदा करून बघा। जर तुम्हाला थोडंसं आंबट पाहिजे असलं तर त्याची पण मी रेसिपी टाकली, आंबट गोड शेवग्याच्या शेंगाची आमटी अशी। हे चांगलं आपण थोडंसं परतून घेऊया ह्याला बघा, असं चांगलं परतून घ्यायचं। आणि ही डाळीमध्ये ना आता आपलं तुम्हाला आवडीप्रमाणे पाणी टाका, कमी जास्त कसं पाहिजे तसं, कारण ही आपल्याला डाळ ना लगेच शिजते, कारण भिजत घातल्यामुळं लगेच शिजते। तर चवीला इतकी छान अशी आमटी होते ही ना, मस्त एकदम। तर तुम्ही भाताबर खा, भाकरीवर खा, चपातीवर खा, मस्त एकदम। तर ह्याच्यामध्ये आपण अजून पाणी ओततो, तर 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे, आणि आपण हे चांगलं शिजवून देऊया। त्याच्यावर मी झाकण ठेवते, मिडियम गॅसवर बघा शिजवून दिले कालवण, बघा कसं छान असं झालेलं आहे। तर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर अजून पातळ करायचं बघा, असं एवढं असं तोंडी लावायला चांगलं लागतं, भातावर खायला पण छान लागतं असं। आता ह्याच्यामध्ये आपण ना कोथिंबीर टाकून घेऊया। तर ही जर तुम्हाला रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।